नीति नीति सभी की तरीके महाराज के
नाहीतर काय खेळायची सुधारणा काही या गरीबांना ते कसं मोठं आहे का मागून कीर्तन माहिती प्रवचन माहिती भजन माहिती बरोबर मी माझ्या जीवनात भाग साधता काय संदर्भ येते भजन ही संपत्ती भजन संपत्ती पेक्षा संपत्ती संपत्ती भजन पेक्षा पैसा लागून दिलं सोने लागून दिलं दोन पैसे येतो ना हा बाबा माडी गाडी सुटी सुंदरी केळाच्या सोमवारी जायचो ना आम्ही किती होते मध्ये कारण मोठी म्हणून ते ना बाबा सुरोजी महाराजी भेटली
प्राप्त की म्हणता म्हणजे समजे माता नमको भगवंतना नामस्मरण ಈಗ ನೆನೆದ ಮಾತು ये नामस्मरण बोलना किंवा हे बताते थोडं ही समजून विचार करणारा हे मावा समाज महागावायो मावा समाज भाग दाखवता मा समाजून मस्ते समजे मायनो समजा मा समाजून मस्ते समजे मायनो साधू ये साधू संतांनी समजी की देतात साधू संतांना संगत दिया माग सुद्धा हिंदे व्यवहार म्हणता बाबा संतांशिवाय दुसरं पर्याय दिले शाही शास्त्राने वेद सीता गवाई साधू संत विना प्राप्ती नाही काही भट तुकाराम महाराज वेद देते गवाई साधू संत विना प्राप्त नाही काही ईश्वर आदर्शंगे निवले मिळतो 3 वर्ष खूप महाग असेल तो चित्तमावा जीवन बाबा वार्तादार समजा नारी बताई फाटे से ना ये समझा ना आनी किसी पर बता तेरी वाया पुन्हा सीमा बाबा हिजे जन्म तुनेरा वाया पुन्हा सीमा बाबा हिजे जन्म तुनेरा हिता नावा गोष्टीचा झाले की कारण हिता नावा गोष्टीचा झाले पण मात्र बघायला इन्व्हॉल्व होतो त्या पाठ पकडण्यात आणतो नको यांची समाज व्यसनी पण मात्र व्यसनी इन्व्हॉल्व मध्ये व्यसन शिवाय करुणातून ओढे येणार पण कीर्तन त्या मात्र उंची मानव चालू करवायला व्हायला कोणा भाग्य म्हणून एवढं पुण्याने मानतो वर पुण्य तिकडे कीर्तन त्या मानतात पाठी महिने व्हायचं कीर्तन कारण तिथे प्रत्यक्ष भगवंताची म्हणून बघा कीर्तन म्हणा बघा संता म्हणून प्रत्यक्ष भगवंताला म्हणतात हिंदू कीर्तन मध्ये मान्याना उधार जीवन म्हणतात आता जीवन तर सार्थक यासाठी कीर्तन म्हणतात फक्त मागो केंची करून ते शब्द तुकोजी महाराज यायचे ना वेशाला सगळे सोडून त्या सर्व केंद्री बनले का इतर शब्दाला वेशी संत कळे माते तुकोजी महाराज वेशाने बाई सुरकी विकतो मी बायको पडले परपंच सुरकी निघाले ना पण व्यसन प्रत्येक बंधने व्यसन बचून व्यसन भी नसते मानाय माझे भागवत गीता येतात तर 13 प्रकारना व्यसन जपत मावा म्हणा व्यसन सुटे मानाय तपर्यंत नमक बटा मानो ठीक मात्र समजे माय बाबा तुझ्या समजी त्यासाठी कीर्तन म्हणतात कीर्तन म्हणजे यज्ञ
करेल बातेर मध्ये अरे मी जाते म्हणतो विचार त्याला म्हणते हो सर परपंचान त्या किसी और आता जीवाला परवा केलो फक्त नाव समाज घरी माता पाहिजे ना समाजात बघा तर आदर्श विचार होता पाहिजे ते बाबा समाज बाबा विचार म्हणता का महाराज ना महाराज इथं कीर्तन भजन आता तसे मी स्वतः फायदा म्हणता का नाको विचार मानते कीर्तन किंचित भजन किंचित तुम्ही स्वतः फायदा म्हणता का अरे इथे बघा फायदा मारवा फायदा म्हणता फक्त ते मला सांगायचं भाषी सुरा तिने वाचो आने और नाथे वाचो चांगले करून मला नेहमी नाही खूप करून त्यांना हागे वाचो तर महाराज मी सकाळी भक्ती केली तो पाय घेताल भक्ती केली मी फायदा म्हणता का की नाव फायदा ही बतावली का बाबा ते निवे नाव सांगा वाशी तुला 5 वाजता ये तुमची नाकून 5 वाजता येईल तुम्हाला येईल ते दोन नावाच्या वाजता बरं 5 वाजता ते 6 वाजता तरी तेच की ना 6 वाजता त्याला पण मी नावाचा आज तुम्ही वाचायचो नाही आजच्या टाईम नाव आगोळ आहे महाराज हा म्हणजे पहिल्या वाजता तेच की 10 वाजता बांधतो ते 10 वाजता तिची नागा वाचायचो हा बरं मंदिर ते व्हायला लागायचे महाराज काढून टोन खाऊन 3 जण पाहण वाका त्यांना मंदिर ते व्हाय पडून बरी नावावरून वाचायचो नाकून सुटतो आणि वापस पण घ्यायचो दररोज वाचायचो सकाळी ये 2-3 वाजता नाकून सोडून ना मोका म्हणजे मी वापस पण घ्यायचो मग इकडून हरिनाम बदल फायदा समजी माया भक्ती किती बदल फायदा ही समजी मा तो दररोज वांदर सोडी दररोज वांदर सुटी मग